नांदुरा शहरातील शाहीन कॉलनीच्या मागील भागात असलेल्या शेतातील कारखान्यात चोरी झाल्याची घटना दिनांक 24 सप्टेंबर रोजी घडली होती. यामध्ये कारखान्यातील 8 कढई किंमत अंदाजे 30,000 रुपये व 3 प्लेट डाई किंमत अंदाजे 10,000 रुपये असा एकूण 40,000 माल लंपास झाला होता. या प्रकरणी शेख साबीर, शेख निसार व 41 वर्ष यांनी नांदुरा पोलिसात फिर्याद दिली होती. या फिर्यादीत त्यांनी संशयित आरोपी म्हणून रवी तायडे, राहणार भुईशिंगा व अधिक 3 ते 4 इसम असल्याचे सांगितले होते. या प्रकरणी पोलिसांनी कार्यवाही करून काही आरोपींना पोलीस स्टेशनमध्ये आणून काही वेळातच सोडून देण्यात आले असा आरोप फिर्यादी शेख साबीर, शेख निसार यांनी केला आहे. यातील सर्व आरोपींवर कार्यवाही करून झालेल्या नुकसान भरपाईची मागणी फिर्यादीने केली आहे. MCN न्यूज करिता विठ्ठल बातुरकर, नांदुरा.